सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौका, वचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात। आमची वैशिष्ट्ये पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते। मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार। म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं। स्थळ डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट, डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी। मोबाईल नंबर 8275 39 24 30। कोकणातून आता निर्यातीसाठी भर द्यावा असं वक्तव्य डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी केलंय। पाहूयात। आपल्याकडे आंबा म्हणा, जांभूळ म्हणा, आवळा म्हणा, अनेक अशा प्रकारचं आपण उत्पादन करतो आणि त्यामध्ये आपल्याला नवीन प्रॉडक्टची निर्मिती काय करता येईल, एक्सपोर्ट कसं करता येईल, निर्यात कशी करता येईल ह्याच्यावर आपल्याला लक्ष देणं महत्त्वाचं आहे। आणि म्हणून केवळ फळांचं उत्पादन करायचं नाही, तर फळांचं प्रोसेसिंग ते करायचं आणि ज्याला आपण व्हॅल्यू ॲडिशन म्हणतो, ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न मिळू शकेल, ते कसं मिळू शकेल ह्याचे आपण हे करू शकतो। आता उदाहरणार्थ तुम्ही कालच ब्रिगेडियर सुधीर सावंतांनी जे आता नवीन फूड प्रोसेसिंगचं जवळजवळ 2.5 कोटी टाकून जी आता हे केलेली आहे ती फॅसिलिटी मी पाहिली, फार उत्तम आहे। त्याच्यामध्ये मग ती क्वालिटी कशी मेंटेन करायची, त्याचं ब्रँडिंग कसं करायचं हे फार महत्त्वाचं आहे। आज तुम्हाला एक गंमत सांगतो मी, आपण अल्फान्सो आंबा हे आपला खास, तर त्यामध्ये आपल्याला आपण तो एक्सपोर्ट करतो आणि त्यामधनं आपलं उत्पन्न पण भरपूर मिळतं। पण त्यामध्ये आपण पाहिलं असेल की अल्फान्सो आंबा हा खास आहे आणि त्याच्यावर इतर लोकसुद्धा अल्फान्सो आंबा म्हणून आपला आंबा विकतात, एक्सपोर्टमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल ते। तर त्यासाठी विज्ञानाची कास घ्यायला पाहिजे। आता उदाहरणार्थ हा माझा जो रिपोर्ट आहे इथे माझ्या हातात, कळलं का, हा NCL नॅशनल केमिकल लॅबोरेटरी ह्या लॅबोरेटरीने केलेला आहे। कशावर बरं? अल्फान्सो आंब्यावर, पुण्यातल्या। आणि त्यामध्ये त्यांनी काय दाखवलं आहे की वेगवेगळे आपण जर वेगवेगळ्या ठिकाणाचा आंबा घेतला, कळलं का, तर त्यामध्ये दापोली म्हणा, देवगड म्हणा, वेंगुर्ले म्हणा, तर त्यामधल्या आंब्यामध्ये काय फरक असतो ते दाखवलं आहे। आणि त्याचं सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन करून त्याच्यामध्ये काय काय मॉलिक्युल्स असतात ज्याच्यामुळे आपल्याला जो सुगंध येतो तो किंवा चव जी असते ती कशी हे केलेलं आहे। आणि त्याचं जवळजवळ असं म्हणजे फिंगरप्रिंटिंग करण्यासारखं आहे। आणि ते करून मग त्यांनी जॉग्राफिकल इंडिकेशनसाठी अप्लाय केलं, GI, आणि सरकारने ते त्यांना दिलेलं आहे, जे आपल्याला इथे दिसतो GI टॅग, हे बघा, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं। ह्याचा अर्थ काय झाला की आपला हा जो आंबा आहे हा त्याची पूर्ण स्पेसिफिकेशन घेऊन कव्हर झालेला आहे की या आंब्याला आपण फक्त अल्फान्सो आंबा म्हणतो, दुसरा कुठलाही अल्फान्सो आंबा नाही। आता ह्याचा आपण वापर करायला पाहिजे। जेव्हा आपण एक्सपोर्ट वगैरे करतो तेव्हा हा GI टॅग लावून वापर करायला पाहिजे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।